नमस्कार मंडळी, बघा तर हे गरमागरम हुलग्याच्या पिठाचे माडगे. खमंग फोडणीचा दरवळणारा सुगंध, हुलग्याच्या पिठाची पौष्टिकता आणि रश्यात छान मुरलेले हे मौसर माडगे. अहो खरंच सांगते, ट्रेडिशनल पद्धतीने माडगे करायला गेलात ना तर माडगे बनवायलाच फार वेळ लागतो. ते इव्हनली शिजत नाही, शिवाय मध्येच तुटतात. पण आज जी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे त्यामुळे माडगे फक्त 5 मिनिटात बनवून तयार होतील. त्यासाठीची एक भन्नाट पद्धत सांगते बघा. चला तर मग गरमागरम माडग्यांचा आस्वाद घेऊया. अतिशय चविष्ट आणि मजेदार असे हे माडगे करण्यासाठी एक छान वाटण आपल्याला सुरुवातीला तयार करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात या 12 हिरव्या मिरच्या घ्यायच्या, सोबतच 10 लसणाच्या पाकळ्या, 3 टीस्पून जिरं, 2 टीस्पून ओवा आणि चवीनुसार मीठ घालून छान भसरट वाटून घ्यायचं आहे. माडगे बनवण्यासाठीच हे चविष्ट वाटण तयार झालेलं आहे. आता पुढची स्टेप बघू. हे आहेत कुळीथ, ज्याला आपण हुलगे सुद्धा म्हणतो. हे स्वच्छ धुवून चांगले वाळवून गिरणीतून दळून आणायचे. की 4 वाटी हुलग्याचं पीठ घेऊन ते एकदा चाळणीने चाळून घेतलं की अशा प्रकारे एक खोलगट आणि पसरट कढई गॅसवर ठेवून त्यामध्ये हे पीठ घालायचं आहे. अत्यंत चविष्ट माडग्यांचं रहस्य काय आहे माहितीये? हुलग्याचं पीठ हे व्यवस्थितरित्या भाजलं जाणं. लो टू मीडियम फ्लेम वर हे पीठ सतत परतत राहून हलकासा तांबूस रंग येईपर्यंत छान हे पीठ भाजून घ्यायचं आहे. पीठ हे मस्त असं खरपूस भाजून तयार आहे बघा. एका भांड्यात ते आपण काढून घेऊया. हे पीठ हलकसं थंड झालं की यात हिरव्या मिरचीचं हे चविष्ट वाटण फक्त 1 चमचा ऍड करायचं आहे बरं का. शिल्लक जे वाटण आहे ना त्याचा वापर आपण अगदी वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. सोबतच यामध्ये आपण फक्त 2 चिमूट मीठ घालणार आहोत, कारण वाटणात सुद्धा आपण मीठ हे घेतलेलंच आहे. हाताने हे वाटण पिठात चांगलं मिक्स करून मग हळूहळू कोमट पाणी घालून चांगलं घट्ट असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ हे पूर्णपणे मळून झालं की 1 चमचा तेल लावून चांगलं मळून घ्यायचं आहे. हे एक अशा प्रकारे चकली मेकर घेऊन त्यामध्ये चकलीचा साचा ठेवून तेलाने पिठाचा गोळा आणि चकली मेकर छान ग्रीस करून घ्यायचा आहे. या पिठाच्या गोळ्याचे 2 समान उंडे करून त्याला सिलेंड्रिकल शेप देऊन ते चकली मेकर मध्ये हाताने असं चांगलं दाबून भरायचा आहे. थोडासा वरचा भाग हा खाली राहू द्यायचा. या चकल्या तयार करत असताना प्लेटला अगोदर तेल लावून घ्यायचं, म्हणजे त्या लगेच निघतात. मग काय, आपण ज्या प्रकारे चकली बनवतो ना तशाच मस्त अशा या लहान लहान चकल्या तयार करून घ्यायच्या आहेत. ह्या स्टेजवर तुमच्या मनात एक प्रश्न तर नक्की निर्माण झाला असेल की अशा प्रकारे चकली तयार करत असताना जर ती मध्येच तुटली तर? मी सांगते, असं बिलकुल होणार नाही, कारण हे पीठ आहे हुलग्याचं. त्यामुळे तुम्ही ते बिनधास्त होऊन तयार करू शकता. ही चकली बघा किती सहज आणि पटकन तयार होते, हे ना. फक्त एकदा काही चकली तयार झाली ना की तिचा सुरुवातीचा आणि शेवटचा भाग हा अशा प्रकारे चिकटवून घ्यायचा आहे. चकलीची ही पहिली बॅच झाली आहे. दुसऱ्या वेळेस काय करायचं तर आत शिल्लक असलेलं पीठ थोडंफार जे असेल ना तर ते काढून घ्यायचं आणि जो दुसरा उंडा आहे ना पिठाचा तर त्यातील मुठभर गोळा काढून तो साईडला ठेवायचा आहे. शिल्लक गोळ्याला सिलेंड्रिकल शेप देऊन तेलाने चकली मेकर अगोदर ग्रीस करून ते चकली मेकर मध्ये ऍड करून मग चकल्या तयार करून घ्यायच्या आहेत. बघता बघता फक्त 5 मिनिटात या सर्व चकल्या बनवून तयार आहेत. आहे की नाही सोपं? आता आणखी महत्वाची स्टेप पुढे आहे. ज्या कढईमध्ये आपण पीठ भाजलं होतं ना, पुन्हा तीच कढई पुसून मग घ्यायची आहे. त्यात 2 टीस्पून जिरं, 4 चमचे तेल आणि हे हिरव्या मिरचीचं वाटण घालायचं आहे. हे वाटण कमी ते मध्यम आचेवर थोडंसं परतून घेतलं की त्यात 1 टीस्पून हिंग घालून ते 1 ते 2 मिनिटांपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये 5 ग्लास पाणी ऍड करायचं आहे. या स्टेजवर गॅस मोठा ठेवायचा, म्हणजे पाण्याला छान खळखळून उकळी येईल. तोपर्यंत पुन्हा त्याच मिक्सरच्या भांड्यात हा जो पिठाचा गोळा शिल्लक होता ना तर तो ऍड करायचा आहे. त्यात मग अर्धा ग्लास पाणी घालून ते चांगलं फिरवून घेतलं की ही छान घट्ट पेस्ट तयार होते. आता हे जे हिरव्या वाटणातील फोडणी आपण तयार केलेली आहे तर त्या पाण्यामध्ये हे ऍड करायचं आहे. पुन्हा तेवढंच मिक्सरच्या भांड्यात पाणी घेऊन ते यामध्ये ऍड करायचं आहे आणि मग काय, हे सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. रश्याला अशी छान खळखळून उकळी आली ना तेव्हाच माडगे यामध्ये सोडायचे. जर ते अगोदरच सोडले तर मग ते तुटण्याची शक्यता राहते. माडगे सोडल्यानंतर 2 ते 3 मिनिटे ते ढवळायचे नाहीत. यावर झाकण ठेवून माडगे हे हळूवारपणे शिजू द्यायचे आहे. काही मिनिटातच माडगे हे छान फुलायला लागतात आणि रस्सा आणखी जास्त घट्ट आणि चवदार होतो. माडगे हे व्यवस्थित शिजले आहेत की नाही हे कसं कळेल? त्यासाठी एक फोर्क माडग्यांमध्ये टोचून बघायचा. तो जर सहजासहजी जात नसेल तर समजायचं की माडगे हे तयार झाले आहेत. तर हे पहा, आपले गरमागरम खमंग आणि पौष्टिक हुलग्याच्या पिठाचे माडगे तयार झाले आहेत. गरमागरम माडगे सोबत थोडंसं तूप आणि कुटुंबासोबतच्या गप्पा, यापेक्षा सुंदर जेवण दुसरं कोणतं असू शकतं का? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा
आणि अशाच स्वादिष्ट पारंपरिक आणि खास रेसिपींसाठी आपल्या आस्वाद किचन मराठीला सबस्क्राईब नक्की करा.